मी मिशोवरून माझ्या मुलीसाठी ABCDचे पझल्स आणि त्याच्यामध्ये नंबर्स आणि शेप्स मागवले आहेत. खूप छान प्रोडक्ट आहे हे असं प्लॅस्टिक कोटिंगमध्ये येतं. मी आता हे ओपन केल्यास नंबर्स म्हणून तुम्हाला तसेच हे ABCDचं पझल आहे. A ते Z पर्यंत पूर्ण ABCD आहे याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे हे पझल्स मुलांना काढून देऊन त्यांना स्वतःला लावायला सांगू शकतो. त्यांना हे काहीतरी युनिक केल्यासारखं वेगळं वाटतं आणि ते खेळता खेळता हे ABCD त्यांना शिकणं इझी होईल. तुम्हालाही तुमच्या मुलांसाठी हे प्रोडक्टचं ऑर्डर करायचं असेल तर मला फॉलो करून लिंक कमेंट करा. लिंक म्हणून तुम्हाला लिंक मिळून जाईल. थँक्यू.